मावला आता अरे तुला इजा वगैरे नाही ना चे सुशील सुनीलला इजा वेळेला त्याला काही लोकांनी बेड्या घातली नव्हता जे झालं ते विसरून जा आज तुम्हाला सुनील आनंदाची बातमी देणार आहे एक नाही तर दोन खरंच मग सांगा ना अशी कोणत्या आनंदाची बातमी आहे भैया प्रथम मला सांग तुम्हाला बक्षीस काय देणार आहे कसलं बक्षीस एवढ्यातच विसरला तूच त्या दिवशी मला सांगितलं होतं ना की प्रथम क्रमांकाने पास झाला तुला काय पाहिजे मग देतो तुम्ही होय वहिनी तुझा हा लाडका धीर प्रथम क्रमांकाने पास झाला प्रथम क्रमांकाने पास झाले एवढंच नाही सुनीलच्या क्रिकेटच्या राजपट्ट्यासाठी सुरेशच्या क्रिकेट संघाचे कॅप्टन म्हणून निवड झाली तुम्ही आमच्या घराण्याचं नाव नोकरीत वाढवणारे सुलाधिपक आहात तुला जे काय पाहिजे ते माग बघा भैया मी जे बक्षीस मागणार आहे ते तुम्हा दोघांकडेही भैया वहिनी मला आजपर्यंत जसं तुम्ही प्रेम केला तसंच अखंड करा भैया गाडी स्कूटर पेक्षा तुमचं प्रेम आणि शाबासकी हीच माझं मोठं बक्षीस आहे किती आनंदाचा दिवस आहे नाही थांबा मी तुम्हा सर्वांची तोंड गोड करते अरे आज तू माझं नाव राखलंस रे लवकर ये का मिठाई घेऊ हा मिठाई नंतर घेऊ बाहेर आहे भाऊ काय कसं झाली आहे तुम्हाला त्याच्या विरुद्ध अनेक लहान सहान फ्रॉड मिळाले परंतु त्याला कडक शिक्षा व्हायला अपुर आहेत त्यासाठी सबळ पुरावा शोधतोय मी सध्या आता हेच पाहणार आज चोरीच्या आरोपी खाली ते पकडलेले आरोपी नरेशचे हस्तक आहेत ह्याची आम्हाला पुरेपूर खात्री आहे पण ते हरामखोर नरेशच्या बद्दल तोंडातून र पडायला देखील तयार नाही आणि त्या मुलीच्या खुनाबद्दल त्याचाही तपास लवकरच लागेल तो कसा काय त्या खुन्याच्या हातांच्या बोटांचे ठसे त्या मृत मुलीच्या मानेवर सापडल्यात कारण तिच्यावर प्रथम बलात्कार व नंतर तिचा गळा दाबून खून करण्यात आला होता हा विजय तुझा संशय कोणावर आहे माझा संशय नरेशवर आहे म्हणून रात्री मी वेषांतर करून नरेशच्या बारमध्ये गेलो आणि नरेशने वापरलेला ग्लास मिळवला व तो ग्लास ससेच्या पत्न्याला तज्ञांकडे दिला त्याचाही अहवाल आजच मिळणार आहे साले हरामखोर मला सोडून दे लेकिन तुला पाणी माझ्याची पसंदगिरी हा सुरेशचा आवाज ना सावंत ते आपण चालूनच आल्यात तुम्ही आज चला मी आलो अरे साला माझ्याशी गद्दारी करतात म्हणजे काय साल्याने पाणी बदलली माझ्याकडचे सर्व पैसे पडले सुरेश तू मुळीच काळजी करू नकोस मी त्याला पाहून घेईन अरे यार तू नाही घे
नरेश यार, तू मला किती खेळ देतो? तू किती मला पैसे देतोस, दारू पातोस. अरे तू मला सच्चा यार आहे. अरे खरं खरं तू माझा सच्चा यार आहे तू. ते खरं आहे. ते खरं आहे रे. पण मी तुला पण मी तुला कितीच कर्ज देणार. तुझ्याकडे सध्या या अर्ध्या घरायुक्ती दुसरं काहीच नाही. सारं काही दारूच्या नशेत ओढून गेलं, काहीच कळलं नाही मला. सुरेश, तर मी म्हणतो तुझ्या वाट्याचं हे घर तू का विकत नाही? पण नरेश, हे घर इकून मी कुठं राहू? अशी एखादी व्यक्ती सांग, अशी एखादी युक्ती की नाही त्यामुळे मला बँकेमार्फत त्यामुळे मला बँकेमार्फत किंवा कुठल्याही संस्थेमार्फत कर्ज मिळते का? आहे. आहे. हा बघ बँकेचं काम. हा बघ बँकेचा कागद. तुझ्यासाठी आहे. मी तुझ्यासाठी आणला होता. या खाली सही कर. अरे, याच्या खाली सही केलं म्हणजे झालं. माझ्यासाठी माझ्यासाठी बरं. बरं. काय लिहिलंय? काय लिहिलं त्यात? वाच किती? अरे वाच की तू. तू वाच रे. नाही नाही तू वाच. तू माझा जाली दोस्त आहे. अरे तू माझा जाली दोस्त आहेस ना. अरे, त्याच्यावरती 5 लाख कर्ज मिळवा म्हणून लिहिलंय. काय 5 लाख? अरे पण एवढी मोठी रक्कम मला देतील का ते? का नाही देणार? अरे आबासाहेब सुशील यांच्या ओळखीचा आम्हाला फायदा होईल. आ? कुठं सही करू? हा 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 इथं. झालं. सुरेश, तू माझ्या झाड्यात पूर्णपणे अडकला. तू आता संपलास. अरे यार काय बोलतोस? अरे यार काय बोलतोस तू? अरे असं असतं. अरे असं असतंच का? दोस्त मजाक मत कर यार. मजाक नाही. अबे तेवढे हे मजाक नाही, हे तर हकीकत आहे. तुला माहित नाही मी तुझा यार कशासाठी झालो होतो ते. तुला फसवण्यासाठी झालं. तुला फसवण्यासाठी. माझं खरं रूप बघून माझं खरं रूप बघून पाहिलं नाही. म्हणजे म्हणजे या प्रॉमिसरी नोटवर तुझी सही का घेतली मला? या प्रॉमिसरी नोटवर तुझी सही का घेतली माहित आहे? अरे याच्यावरती चक लिहिलं आहे. सुरेश आबासाहेब पाटील मी सुरेश आबासाहेब पाटील स्वखुशीनं माझ्या इच्छाचे घर स्वखुशीने माझ्या इच्छाचं घर व इतर वस्तू नरेश गायकवाडीला देत आहे. नरेश गायतोंडे त्याला देत आहे. इच्छा नरा थांबा. तू मला कसा धरला? काय केलं मी? अरे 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 मी काय केलं हे? बाबा सुशील, सुरेश, सुशील. ते चांगलं तेच केलं. मी तू सांगत होत तेच खरं ठरलं. मी घरीच्या घरी मी दारूच्या धुंदीत त्यांचा ऐकला नाही. आज स्वतःलाही निलाम करून बसलो रे. अब आएगा मजा. आता इथं छान पैकी गाड्या घालतो आता तिथं छान पैकी अड्डा घालतो आणि या घरातील सर्वांसाठी आणि त्या सर्वातील सर्वांना त्रास देतो. हरामखोर. अरे तू एवढा नीट चालवायचा असतील असं मला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. म्हणून तू बसलास. अरे तू समजतो तेवढा मी पुण्यवान नाही आणि चोर आणि खुनी पण आहे. काय खुनी? होय, एका आजच्या पेपरमध्ये एका तरुणीचा बलात्कार व तिचा खून. अरे ते शुभकार मीच केला.
तर तुझ्या सरिताच्या पहिल्या पतीचा मृत्यू काय सिरियस झाला नव्हता. मृत्यू कार ऍक्सिडेंट मध्ये झाला नव्हता. मीच त्याला ठार मारलं होतं. मी तर त्याला ठार मारलं होतं. ऍक्सिडेंट फक्त बचावाचं कारण होतं. पण आमचं घर तुझं काय केलंस तू? फक्त सरिताला निवडण्यासाठी मग सुशीलने केलेल्या माझ्याबद्दल अपराधाबद्दल. अरे म्हणतात ना, कावळ्याला त्रास द्यायचा असेल तर त्यांचा खंड उपोष करायचा. आणि एवढंच नाही, छगनलालच्या घरावर जो दरोडा फडा होता ना, तो मीच करता होता. म्हणजे तूच ते पैसे आणून सुनीलच्या उशाखाली ठेवलास. हरामखोरा. आता तू माझ्या हातून सुटणार नाही. पाहतो तुला कोण वाचवतो ते. बाबू खाली टाक, नाही तर पिस्तुलाचे सर्व गोळ्या तुझ्या देहावर खाली करेल. Hands up! सुनील, त्याच्या खिशातून कागद काढ व फाडून टाक. अरे काय म्हणले? तू जे काही आता बोलायला, जो तुझ्या पापी कर्माचा पाडा वाचला, ते सर्व मी नीटपणे ऐकलं. बलात्कार, खून, चोरी असा असंख्य आरोपाखाली मी तुला अटक करीत आहे. म्हणजे मी पूर्णपणे झाड्यात अडकलो होतो. हे मला माहीतच होतं. हे मला माहित होतं. हस, भरपूर हस. म्हणूनच हा मोबाईल इथे रेकॉर्डिंग साठी ठेवला होता. म्हणजे मी कोण झाल्यात अडकलो होतो. म्हणजे मी पूर्णपणे झाड्यात अडकलो होतो. सकाराम, तुकाराम, याला बेड्यात आला. पाहिलं सुशील. पाहिलं सुशील, आमचा सारखा खराब झाला. त्या तरुणीच्या मानेवरतील बोटांचे तसे नळीच्या बोटाशी बिलकुल जुळले. सकाराम, तुकाराम, याला बेड्यात आला. मला माफ कर रे, मला सोडून दे. पाहिजे तुला पाया पडतो मी तुला. पाहिजे असता तुला जेवढे पैसे मागतो मी तुला देतो. 5 लाख, 6 लाख, पण मला सोडून दे रे. तुला पैशाशिवाय दुसरा सुस्त तरी काय? अरे मी तुझ्याकडून बापाच्या पैशाची लाच घेतली व तुला सोडून दिलं तर तुझ्यात आणि माझ्यात ते फरक काय राहणार? अरे अरे तू असा एक नररक्षक आहेस. जर तू आणखी जीवन राहिलास तर न जाणे किती घरं विध्वस्त होतील, न जाणे किती मुली शिलगट होतील आणि किती मुलं वेतनाच्या विळख्यात अडकून आपल्या जीवनाची माती करून येतील. चला रे याला जेवण. विजय, विजय, नका माफ कर रे. हे बरोबर घेऊन जा. कारण यापुढे मी या सर्वांचं मुक्त होणार आहे. कारण यापुढे मी या सर्वातून मुक्त झालो. सुशील, सुशील, सरिता, सरिता, मी चुकलो. मी चुकलो. मला माफ करा. मला माफ करा.
या नरेशच्या संगतीने या नरेशच्या संगतीनं मी तुम्हाला खूप संतावतो. मी तुम्हाला खूप सतवलं. तेव्हा या अभागाला क्षमा करा. तेव्हा या अभागाला क्षमा करा. नाही म्हणू नका. नाही म्हणू नका. अरे दादा, मोठ्याने लहानाची क्षमा मागायची नसते. तेव्हा पश्चाताप झाला हेच बस. मी मोठा असून काय उपयोग? मी मोठा असून काय उपयोग? अरे जो मनाने मोठा असतो अरे जो मनाने मोठा असतो थोर थोर असतो. थोर असतो रे. माझ्या चुकीचं प्रायश्चित म्हणून माझ्या चुकीचा प्रायश्चित म्हणून मी घराबाहेर पडत आहे. मी आता घराबाहेर पडत आहे. कायम काय अगदी कायमचा. दादा, अरे चुका कोणाच्या हातून चुका कोणाच्या हातून होत नाही. प्रत्येक जीवाच्या हातून चुका होतात. प्रत्येक जीवाच्या हातून चुका होतात. त्या सुधारण्यातच त्या सुधारण्यात जीवात जीवनाची खरी गोडी अवलंबून असते. पण मी माझी सारी धन दौलत घेऊन बसलो. पण मी माझी सारी धनदौलत हरून बसलोय रे. सारं काही जुगार आणि दारूच धंदे सारं काही जुगार आणि दारू. आता माझं या घरात काही राहिलं. आता माझ्या घरात राहिलं तरी काय? मी काय बोलणार? हे काय बोलता? हे सारं आपलंच हो, आहे. हे सारं आपलंच आहे, तुमचं आहे, आम्हा सर्वांचं आहे. दादा, आज किती आनंदाचा दिवस. दादा आज किती आनंदाचा दिवस आहे. आज आज बाबा हवे होते. आज बाबा होते. तू सुधारण्याचे व आम्ही एकत्र आल्याचे पाहून तू सुधारल्याचे अरे तू सुधारल्याचे व आम्ही एकत्र होऊन राहिलेलं पाहून बाबाला किती आनंद झाला. आनंदी अहो, मामांची आपल्यात नसले म्हणून काय झालं? त्यांचा आत्मा हे सारं पाहतो आहे. आज एक घर एक मंदिर झाले. आज एक घर एक मंदिर या झालं. घरात या घरात नवचैतन्य अवतीर्ण झालंय. नवीन युगाची सुरुवात झाली. घराला भरपूर आनंद. आम्हाला आमचा घडवलेला दादा मिळाला. हे आनंदाचे आमच्या घररूपी मंदिरात देव मिळाला. घराला घरपण आलं. घर आनंदानं खाऊन गेलं. हे आनंदाचे या आनंदाची क्षणी मी की नाही तुम्हाला एक आनंदाची बातमी देणार आहे. आनंदाचे आनंदाची गोष्टी आणि ती कोणती? म्हणजे मी नाही समजलो. म्हणजे मी नाही समजलो. म्हणजे मी की नाही मी सांगतो. थोड्या खरं दिवसात अगं मी सांगतो. अरे थोड्याच दिवसात दादा आणि तू काका होणार आहे. काय? काका होणार आहे.